Okay, everyone, mark your presenting. Is my screen visible to you? And am I clearly audible? So let's start today with your lesson number 5. Acids, bases, and salts. ओके, आपण तुमचे ऍसिड, बेसेस अँड सॉल्ट्स म्हणजेच आम्ल, आम्लारी आणि क्षार या लेसनला सुरुवात करतोय. यामध्ये आपण काय काय पाहणार आहोत? द पॉइंट्स टू बी अंडरस्टँड आर अरेनियस थेअरी ऑफ ऍसिड अँड बेसेस, अरेनियसचा आम्ल आणि आम्लारी बाबतचा सिद्धांत, त्यानंतर कॉन्सन्ट्रेशन ऑफ अन ऍसिड ऑर अ बेस, आम्ल आणि आम्लारी यांची संहती, त्यांचा कॉन्सन्ट्रेशन, पीएच ऑफ अ सोल्युशन, कोणत्याही द्रावणाचा पीएच कसा पाहायचा, सामू म्हटलं जातं मराठीत त्याला, पीएच ऑफ अन ऍसिड अँड बेस, आम्ल आणि आम्लारीचा सामू, आणि सॉल्ट्स, क्षार. ओके, नाव how are the following substances classified into 3 groups with the help of litmus? Lemon, tamarind, baking soda, buttermilk, vinegar, orange, milk, lime, tomato, milk of magnesia, water and alum. जर आपण लिंबू, चिंच, खाण्याचा सोडा, ताक, विनेगर, संत्री, दूध, टोमॅटो, मिल्क ऑफ मॅग्नेशिया, पाणी, तुरटी यासारखे पदार्थ घेतले तर लिटमसच्या साहाय्याने, लिटमस पेपरचा वापर करून त्याच्या कलर नुसार आपण त्याला ऍसिड आहे, म्हणजेच आम्ल आहे, बेस आहे, आम्लारी आहे की क्षार आहे हे फाइंड आउट करू शकतो. We have seen earlier that some foodstuffs are sour to taste while some other are bitter and slippery or soapy to touch. आपण ऑलरेडीच पाहिलेलं आहे मागच्या स्टँडर्ड मध्ये की काही पदार्थ आंबट असतात, काही तुरट असतात आणि हाताला काय लागतात, स्लिपरी आणि सोपी म्हणजे बुळबुळीत लागतात. When these substances are studied scientifically, it is found that they contain acidic and basic substances respectively. मग जेव्हा याचा अभ्यास केला गेला तेव्हा आंबट चवीचे पदार्थ हे ऍसिडिक असतात, आम्लधर्मी असतात, आणि तुरट चवीचे आणि हाताला बुळबुळीत लागणारे पदार्थ हे बेसिक असतात, आम्लारी धर्मी असतात असं समजलं. We have also learned about an easy and safe method of using an indicator like litmus to detect acid and bases. लिटमस पेपरचा वापर करून आम्ल आणि आम्लारी कसे ओळखायचं हे पण पाहिलंय. How are acid and alkali detected with help of litmus paper? We shall now learn more about acid and bases, but let us first recapitulate on the constituent of molecule of compound. आपण आम्ल आणि आम्लारी याविषयी काही जास्त माहिती या लेसन मध्ये घेणार आहोत, पण त्यासाठी संयुगाचे रेणू हे कशाचे बनतात हे एकदा आपण पुन्हा रिकॅप्युलेट करायचं आहे, त्यांचं पुनरावलोकन करायचं आहे. सो नेम ऑफ कंपाउंड इज हायड्रोक्लोरिक ऍसिड, मॉलिक्युलर फॉर्म्युला HCl, आम्लारी धर्मी मूलक बेसिक रॅडिकल काय आहे, H+, ऍसिडिक रॅडिकल काय आहे, Cl-. आपण लास्ट लेसन मध्ये हे शिकलेलो आहोत, जर तुम्हाला आठवत असेल, बेसिक अँड ऍसिडिक रॅडिकल, आम्लारी धर्मी आणि आम्लधर्मी मूलक. आणि टाइप ऑफ कंपाउंड HCl हे एक ऍसिड आहे. ओके, देन अशाच प्रकारे तुम्ही HNO3, HBr, H2SO4 यांचा काढायचा आहे. H2SO4 चं जर एक्झाम्पल आपण घेतलं तर हायड्रोजन इज अ बेसिक आयन आणि SO4 इज अ ऍसिडिक रॅडिकल, आणि H2SO4 हे काय आहे, एक ऍसिड आहे, आम्ल आहे. ओके, NH4OH, NaOH इज अ बेस. ओके, अशा प्रकारे तुम्ही हायड्रोजन आयन असतील तर ऍसिड आहे, आणि OH आयन असतील तर OH चे रॅडिकल असतील, हायड्रॉक्साइड असेल तर आम्लारी आहे, बेस आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, हा टेबल पूर्ण करू शकता तुम्ही.
तुमच्या जे काही लास्ट लेक्चरला आपण रॅडिकल शिकलेलो होतो त्याच्या बेसिसवर. ओके, इथपर्यंत समजलंय? येस, ओके. दिस लेसन इज स्पेसिफिकली बेस्ड ऑन फोर्थ वन. फोर्थ लेसन समजलं असेल तर हा समजणं खूप सोपं आहे. Some compounds are seen to have H plus as the basic radical in their molecule. These are called acid. म्हणजे ज्या संयुगांच्या रेणूमध्ये H plus हे अम्लारीधर्मी मूलक असेल, रॅडिकल असेल, ते सगळे काय आहेत? ऍसिड्स आहेत, आम्ल आहेत. And some compound are seen to have OH minus ion as their acidic radical in their molecule. All these compound are bases. आणि ज्यांच्यामध्ये OH मायनस हे मूलक आहे ते सगळे काय आहेत? बेसेस आहेत, आम्लारी आहेत. These ionic compounds have basic radicals other than H plus and acidic radical other than OH minus are called salt. म्हणजेच ज्यांचे आम्लारी धर्मी रॅडिकल मूलक हे H plus पेक्षा वेगळे असून आम्लधर्मी मूलक हे OH पेक्षा वेगळे आहेत, त्यांना सॉल्ट्स म्हणजे क्षार म्हणायचं आहे. ओके, म्हणजे आता 58 वर जर तुम्हाला कशामध्ये ऍसिडिक रॅडिकल नसेल मिळत किंवा बेसिक रॅडिकल नसेल मिळत तर ते सॉल्ट्स आहेत, हे लक्षात ठेवा. ओके. आयनिक कंपाऊंड रिकॅपिट्युलेशन. आयनिक संयुगे एक पुनरावलोकन. The molecule of an ionic compound has two constituents, namely cation, that is positive ion, and basic radical, and anion, negative ion or acidic radical. आपण पाहिलं की आयनिक संयुगाच्या रेणूचे दोन घटक आहेत. पहिला म्हणजे कॅटायन म्हणजे पॉझिटिव्ह आयन, धन आयन, म्हणजे तो आहे बेसिक रॅडिकल. आणि दुसरा आहे anion, निगेटिव्ह आयन, तो आहे ऍसिडिक रॅडिकल, आम्लधर्मी मूलक. There is a force of attraction between these ions as they are oppositely charged, and that is called the ionic bond. हे आयन हे विरुद्ध प्रभारित असतात, अपोजिटली चार्ज असतात, म्हणून त्यांच्यामध्ये काय असतं? फोर्स ऑफ अट्रॅक्शन, आकर्षण बल कार्यरत असतं आणि त्याच्यानेच ते आयनिक बॉन्ड म्हणजे आयनिक बंध तयार करतात. While studying static electricity, we have learned that there is a natural tendency of any body, to change from an electrically charged state into an electrically neutral state. आपण जेव्हा स्थितिक विद्युतचा अभ्यास केला तेव्हाच आपण पाहिलं की निसर्गता कोणत्याही वस्तूची प्रवृत्ती अशी आहे की विद्युत प्रभारित स्थितीकडून ती उदासीन स्थितीकडे जाऊ शकते. Why then is an electrically charged ion formed from an electrically balanced, that is neutral atom? The explanation lies in the electronic configuration of atoms. मग असे असून सुद्धा विद्युतदृष्ट्या संतुलित म्हणजे उदासीन अशा अणूपासून प्रभारित आयन कशामुळे तयार होतात? याचं उत्तर आपण अणूच्या जे इलेक्ट्रॉन स्वरूपण आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे, त्याच्यावरून मिळवू शकतो. इथे फॉर्मेशन ऑफ कंपाऊंड NaCl electronic configuration दिलेला आहे बघा. Figure 5.1 shows how the sodium and chlorine atom form the Na plus and Cl minus. As a result, how the NaCl salt is formed. इथे 5.1 या फिगर मध्ये सोडियम आणि क्लोरीन, ओके, हे आयन आणि त्याच्यामुळे NaCl हा जो सॉल्ट आहे, क्षार आहे, तो कसा तयार होतो ते दिलेलं आहे. ओके, यू कॅन ऑब्झर्व. सोडियमचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 281. त्याच्यानुसार त्याच्या प्रत्येक कक्षेत इलेक्ट्रॉन काढलेले आहेत. ओके, जेव्हा त्यांनी एक इलेक्ट्रॉन डोनेट केला तेव्हा त्याच्या कक्षेत 2 आणि 8, बाह्यतम कक्षेत आउटर मोस्ट ऑर्बिट मध्ये 8 इलेक्ट्रॉन राहिले. ओके, आता क्लोरीनला बघा. क्लोरीन काय आहे? 287, 17 आहे त्याचा ऍटॉमिक नंबर, त्यामुळे त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण 287 असं लिहिणार. 7 इलेक्ट्रॉन आहेत, मग तो 7 देणार का? नाही, त्या उलट तो एक ऍक्सेप्ट करू शकतो, म्हणून क्लोरीन निगेटिव्ह होतो. इट इज ऍक्सेप्टिंग 1 इलेक्ट्रॉन, राईट.
म्हणून तो निगेटिव्ह होतो आणि तो त्याचा ऑक्टेट पूर्ण करतो 288. त्याचं बाह्यतम कक्षातलं जे ऑक्टेट आहे, अष्टक आहे, तो पूर्ण करतोय. ओके. सो NaCl हा एक आयोनिक बॉन्ड होऊन NaCl हे जे व्हॉट यू कॅन से Na प्लस आणि Cl मायनस असलेला एक इथे एक क्षार सॉल्ट तयार झालेला आहे. अंडरस्टूड? इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन नुसार कशा प्रकारे त्यांनी इलेक्ट्रॉन्सची देवाणघेवाण केली, समजलं? येस, इट इज व्हेरी इझी. फक्त ऍटॉमिक नंबर वरून आपल्याला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काढायचं आहे, जे तुम्ही आतापर्यंत केलेलंच आहे, आणि फक्त ड्रॉ करायचं आहे की कोणत्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन राहतील. जर 287 आहे क्लोरीन, तर आतल्या कक्षेत 2 इलेक्ट्रॉन, सेकंड ऑर्बिट मध्ये 8 इलेक्ट्रॉन आणि शेवटच्या ऑर्बिट मध्ये 7 इलेक्ट्रॉन. पण 7 इलेक्ट्रॉन तर कोणाला देता येत नाहीत ना. त्या उलट एक घेऊन स्वतःचा ऑक्टेट पूर्ण करणं सोपं आहे क्लोरीनला. म्हणून त्याने एक इलेक्ट्रॉन बॉरो केला, घेतला आणि त्याने स्वतःचं ऑक्टेट पूर्ण केलं. पण घेतोय त्यावेळी आपण कोणतीही गोष्ट घेतो कोणाकडून तेव्हा कर्ज येतं ना, तसंच क्लोरीनवर कर्ज आलं म्हणजे निगेटिव्ह चार्ज आला आणि म्हणून Na प्लस आणि Cl मायनस झाला. अंडरस्टूड? येस एव्हरीवन, प्लीज लेट मी नो. ओके, गुड. The outermost shell of a sodium and chlorine atom is not a complete octet. However, outermost shell in both Na plus and Cl minus ion are complete octet. जेव्हा आपण क्लोरीन आणि सोडियमचा विचार केला तेव्हा त्यांचं ऑक्टेट कम्प्लीट नव्हतं, पण सोडियम आणि क्लोरीनच्या आयनचं ऑक्टेट हे कम्प्लीट झालेलं आहे इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण करून. An electronic configuration with a complete octet indicate a stable state. म्हणजे जर तुमच्या अणूचं अष्टक पूर्ण असेल तर हे इलेक्ट्रॉन स्वरूपण स्टेबल स्टेट म्हणजे स्थैर्याची स्थिती दर्शवत असतं. Further, an ionic bond is formed between the oppositely charged Na plus and Cl minus ion, and therefore an ionic compound NaCl having very high stability is formed. आणि नंतर पुढे जाऊन Na plus आणि Cl minus त्या विरुद्ध प्रभारित अपोजिटली चार्ज आयन्स मध्ये एक आयोनिक बॉन्ड तयार झाला, आयोनिक बंध तयार झाला आणि NaCl हे स्टेबल, व्हेरी हाय स्टेबिलिटी म्हणजे अतिशय स्तरीय असलेलं एक आयोनिक कंपाऊंड तयार झालं. ओके. नाव डिसअसोसिएशन ऑफ आयोनिक कंपाऊंड. What are the resulting mixture formed by mixing the following substances? Sorry. वॉटर अँड सॉल्ट, पाणी आणि मीठ यांच्या मिश्रणाला काय म्हणाल तुम्ही? सांगा. येस. पाणी आणि मीठ हे जर एकमेकात मिक्स केले तर त्यांच्या मिश्रणाला काय म्हणतात? आहे ना, शिकलात ना तुम्ही, आय थिंक इन 7th स्टँडर्ड, राईट? 7th और 6th स्टँडर्ड. होमोजिनियस मिक्सचर, समांगी मिश्रण, नॉन होमोजिनियस मिक्सचर शिकलाय ना, विषमांगी मिश्रण. येस ऑर नो? मग पाण्यात मीठ हे पूर्णपणे सोल्युबल होईल, सो इट विल बी अ होमोजिनियस मिक्सचर, राईट? पाणी आणि साखर, वॉटर अँड शुगर विल बी ऑल्सो द होमोजिनियस वन. वॉटर अँड सॉडस्ट, पाणी आणि लाकडाचा भुसा मिक्स होतील का एकमेकांमध्ये? नो. सो नॉन होमोजिनियस, विषमांगी मिश्रण. आणि तसंच पाणी आणि तेलाचं पण, वॉटर अँड ऑइल ऑल्सो नॉट गोइंग टू मिक्स विथ इच अदर. ओके. सी. An ionic compound forms an aqueous solution on dissolving water. जेव्हा आयोनिक संयुग पाण्यात विरघळतं तेव्हा aqueous solution म्हणजे जलीय द्रावण तयार होतं.
In the solid state, the oppositely charged ion in the ionic compound are sitting side by side. स्थायू जेव्हा आयोनिक संयुग असतं तेव्हा विद्युत प्रभारित आयन हे एकमेकांना साइड बाय साइड असे एकमेकांना लागून असतात. When an ionic compound begins to dissolve in water, the water molecule penetrate in between the ion of compound and separate them from each other. जेव्हा एखादा आयनिक संयुग पाण्यात विरघळायला सुरुवात होते तेव्हा पाण्याचे रेणू संयुगाच्या आयनांच्या मध्ये घुसतात आणि त्यांना एकमेकांपासून दूर करतात. That is to say, an ionic compound dissociate during formation of an aqueous solution. म्हणजे जलीय द्रावण होताना आयोनिक संयुगाचे विचरण होतं. एक्झाम्पल घ्यायचं आपण पाणी आणि मिठाचं. मीठ स्थायीरूप आयोनिक संयुग आहे, ओके, आणि ते एकमेकांना चिकटून आहेत, पण जेव्हा ते पाण्यात गेले तेव्हा ते एकमेकांपासून दूर झाले, ओके, आणि एक ॲक्वियस सोल्युशन फॉर्म झालं. अंडरस्टूड? गॉट टिल हियर? Each of the dissociated ion in aqueous solution is surrounded by water molecule. द्रावणामध्ये विलग झालेले जे आयन असतात त्या प्रत्येक आयनाला सर्व बाजूंनी पाण्याच्या मॉलिक्युलने, वॉटर मॉलिक्युल्सने, पाण्याच्या रेणूंनी घेरलेलं असतं. This state is indicated by writing AQ meaning aqueous on the right of symbol of the ion. मग ही स्टेट आयनाच्या संज्ञेच्या उजवीकडे राईट बाजूला AQ म्हणजे aqueous असं लिहितात. हे बघा इथे Na aqueous, Cl minus aqueous. Salt in solid state before dissolving, NaCl म्हणजे पाण्यात विरघळण्यापूर्वी स्थायीरूपी मीठ. नंतर पाण्यात विरघळल्यावर सोडियम क्लोराईड ग्रीन मध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये ब्लॅक कलरचे मध्ये मध्ये लाईक पाण्याचे मॉलिक्यूल गेले म्हणून Cl मायनस आणि Na प्लस वेगवेगळे झाले. ओके, aqueous solution of salt, इथे सोल्युशन झालं तयार, Cl मायनस आणि Na प्लस आयन वेगवेगळे झाले. सो NaCl in solid state in presence of water go through dissociation to form Na plus aqueous plus Cl minus aqueous. म्हणजे NaCl जेव्हा स्थायू रूपात असतं मीठ, ते पाण्याच्या प्रेझेन्स मध्ये त्याचं विचरण होतं, डिसोसिएशन होतं आणि Na प्लस म्हणजे सोडियमचे आणि Cl मायनसचे aqueous फॉर्म तयार होतात. ओके, डायग्राम वरून समजलं सगळ्यांना? यस शुअर? ओके, आता अरेनियस थेरी पाहूया आपण. Arrhenius theory of acids and bases. What Arrhenius has found out? The Swedish scientist Arrhenius put forth a theory of acids and bases in the year 1887. This theory gives definitions of acid and bases as follows. 1887 मध्ये स्वीडिश सायंटिस्ट अरेनियस याने आम्ल आणि आम्लारीचा एक सिद्धांत मांडला आणि त्यामध्ये त्याने त्याच्या डेफिनेशन्स केल्या, व्याख्या केल्या. काय आहेत त्या? पहिली आहे ऍसिड म्हणजे आम्लाची व्याख्या, डेफिनेशन. An acid is a substance which on dissolving in water give rise to H plus ion as the only cation. आम्ल म्हणजे असा पदार्थ जो पाण्यात विरघळला असता त्याच्या द्रावणात H प्लस म्हणजे हायड्रोजनचेच आयन म्हणजे कॅटायनच तयार होतात, म्हणजे HCl, H2SO4, H2CO3. बघा एक्झाम्पल बघा, HCl water in dissociation H plus and Cl minus. H2SO4 मध्ये पण H प्लसच तयार होतोय आणि HSO4 मध्ये पण H प्लसच तयार होतोय. म्हणजेच ऍसिड म्हणजेच आम्ल हा असा पदार्थ आहे जो जेव्हा पाण्यात विरघळवला जातो तेव्हा त्याच्या द्रावणामध्ये डिझॉल्व इन वॉटर इट ओनली गिव्ह राईज टू H प्लस आयन, तेव्हा तो फक्त पाण्यामध्ये हायड्रोजन आयनच देतो, त्याला ऍसिड म्हणतात, आम्ल म्हणतात. सो व्हॉट इज बेस? अरेनियसने बेसची व्याख्या कशी केली? आम्लारी म्हणजे काय? A base is a substance which on dissolving in water give rise to
OH minus ion as the only anion, for example NaOH and CaOH2. आम्लारी म्हणजे असा पदार्थ जो पाण्यात विरघळला असता त्याच्या द्रावणात फक्त हायड्रॉक्साइड आयन म्हणजे OH मायनस आयन म्हणजे anions तयार होता. So NaOH in solid state in presence of water gives dissociation and gives Na plus aqueous plus OH minus aqueous. OH मायनस तयार होणारा बेस, H प्लस तयार होणारा ऍसिड, H प्लस आम्ल, OH मायनस आम्लारी. अंडरस्टूड? समजली अरेनियसने काय डेफिनेशन बनवली आहे? यस शुअर? खूप लेंदी लेसन आहे. ओके. क्लासिफिकेशन ऑफ acids and bases. Strong and weak acid, bases and alkali. आता क्लासिफिकेशन बघूया आपण, वर्गीकरण. तीव्र व सौम्य आम्ल, आम्लारी and alkali, alk. Acids and bases are classified as strong and weak on the basis of the extent to which they dissociate in their aqueous solution. आम्ल आणि आम्लारी त्यांच्या जलीय द्रावणांमध्ये डिसोसिएट कशा प्रकारे होतात, त्यांचं विचरण किती प्रमाणात होतं, त्यानुसार त्यांचं क्लासिफिकेशन स्ट्रॉंग आणि वीक म्हणजे तीव्र आणि सौम्य असं दोन प्रकारात करतात. सो व्हॉट आर स्ट्रॉंग ऍसिड्स? On dissolving in water, a strong acid dissociates almost completely, and the resulting aqueous solution contain mainly H plus ion and the constant acidic radical. For example, HCl, hydrochloric acid, okay, HNO3, H2SO4. म्हणजे स्ट्रॉंग ऍसिड म्हणजे तीव्र आम्ल. जी तीव्र आम्ल जेव्हा पाण्यात विरघळतं तेव्हा त्याचं डिसोसिएशन जवळजवळ पूर्णपणे होतं, त्याचं विचरण पूर्ण होतं आणि त्याचं जे जलीय द्रावण आहे त्यामध्ये H प्लस हेच आयन प्रामुख्याने असतात. एक्झाम्पल आहेत HCl, HBr, HNO3, H2SO4. त्यानंतर आहे वीक ऍसिड, सौम्य आम्ल. On dissolving in water, a weak acid does not dissociate completely. फरक लक्षात घ्या. सौम्य आम्ल पाण्यात विरघळले असता त्याचं विचरण, त्याचं डिसोसिएशन पूर्णपणे होत नाही. The resulting aqueous solution contain H plus and the constant acidic radical in small proportion along with large proportion of undissociated molecule of the acid. For example, CH3COOH, that is acetic acid and carbon dioxide. सौम्य आम्ल पाण्यात विरघळले असता त्याचे विचरण पूर्ण होत नाही आणि त्याच्या जलीय द्रावणात थोड्या प्रमाणात हायड्रोजनचे H प्लस आणि जे काही आम्ल आहे त्याचे आम्लधर्मी मूलक म्हणजे रॅडिकल हे आयनांच्या बरोबर विचरण न झालेले जे ऍसिडचे मॉलिक्यूल आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रेझेंट असतात, म्हणून त्यांना वीक ऍसिड म्हणतात. ओके. स्ट्रॉंग ऍसिड आणि वीक ऍसिड समजले. तीव्र आम्ल आणि सौम्य आम्ल समजलं फरक. तीव्र आम्लामध्ये काय होतं, पूर्णपणे डिसोसिएशन होतं आणि वीक मध्ये, सौम्यामध्ये पूर्णपणे डिसोसिएशन होत नाही. ओके. नाउ स्ट्रॉंग बेस and weak base. On dissolving in water, a strong base dissociates almost completely and the resulting aqueous solution contain mainly OH minus ion and the concerned basic radical. For example, NaOH, KOH, COH2 and NaO2. आता स्ट्रॉंग बेस, तीव्र आम्लारी म्हणजे काय? तीव्र आम्लारी पाण्यात विरघळले असतात त्यांचं विचरण सेम ऍसिड प्रमाणेच पूर्णपणे डिसोसिएशन होतं आणि त्यांच्या जलीय द्रावणात OH मायनस चे आयन मेन असतात. आणि व्हॉट इज वीक बेस? सौम्य आम्ल म्हणजे पूर्णपणे डिसोसिएशन होत नाही. ऑन डिझॉल्विंग इन वॉटर, अ वीक बेस डज नॉट डिसोसिएट कम्प्लिटली. पूर्णपणे त्याचं विचरण होत नाही. द रिझल्टिंग aqueous solution contains small proportion of OH minus ion and the concerned basic radical along with large proportion of undissociated molecule on the base. पूर्णपणे डिसोसिएशन होत नाही, पूर्णपणे विचरण होत नाही, अविचरित आम्लारी धर्माचे मूलक तिथे प्रेझेंट
आम्लारी धर्माचे मूलकांबरोबर विचरण न झालेले आम्लारीचे रेणू पण मोठ्या प्रमाणात असतात, म्हणून ते वीक बेसिस ठरतात. लास्ट आहे आपला अल्कली. अल्कली म्हणजे अल्क. द बेसिस विच आर हायली सोल्युबल इन वॉटर आर कॉल्ड अल्कली. जे आम्लारी पाण्यात मोठ्या प्रमाणात विरघळतात, विद्राव्य असतात, त्यांना अल्क म्हणतात. फॉर एक्झाम्पल NaOH, KOH, NH3. Here NaOH and KOH are strong bases while NH3 is weak base. Okay. So class strong and weak acid, strong and weak bases and alkali. हा फर्स्ट पॉइंट क्लिअर झालाय क्लासिफिकेशनचा. This is being clear to all. Yes. नेक्स्ट आहे बेसिसिटी अँड ऍसिडिटी म्हणजे आम्लारी धर्मता. येस, एनी प्रॉब्लेम? Alkaline. अल्कली. येस. द बेसेस विच आर हायली सोल्युबल इन वॉटर आर कॉल्ड अल्कली. हे पण बेसेसच असतात. जसं बेसेस आहेत, अल्कली सुद्धा बेसेसच आहेत. ओके. अल्क सुद्धा आम्लारीच आहेत, फक्त ते पाण्यात खूप मोठ्या प्रमाणात सोल्युबल असतात, म्हणून त्यांना अल्कली म्हटलं जातं. अंडरस्टूड? एव्हरी बेस इज नॉट हायली सोल्युबल इन वॉटर. हे बेसच आहे, पण ते पाण्यामध्ये हायली सोल्युबल आहे, म्हणून त्याला एक वेगळं नाव दिलं जातं, अल्कली. नाव बेसिसिटी अँड ऍसिडिटी, दॅट इज आम्लारी धर्मता आणि आम्ल धर्मता. सो ऍसिड नंबर ऑफ आयन ऑब्टेन फ्रॉम वन मॉलिक्यूल. इथे ऍसिड्स दिलेत आणि एका मॉलिक्यूल मधून किती H+ आयन मिळालेत. आणि बेस मध्ये पण सेम, जसं तुम्ही रॅडिकलचा जर होमवर्क सॉल्व्ह केला असेल तर तुम्हाला हे नक्की येईल. येस, रॅडिकल फाइंड आउट करायचे होते, तो होमवर्क सॉल्व्ह केला सगळ्यांनी? येस, हेच होतं त्याच्यात. यातून फक्त H+. ओके. तो ऍसिड मधून फक्त H+ रॅडिकल फाइंड आउट करायचे आहेत आणि बेसेस मधून OH- रॅडिकल. नाव basicity of acids. The number of H+ ions obtainable by the dissociation of one molecule of an acid is called is basicity. म्हणजे एका रेणूपासून डिसोसिएशन होऊन जितके H+ आयन मिळू शकतात ती संख्या म्हणजे त्या आम्लाची आम्लारे धर्मिता. It is called its basicity. Acidity of bases. The number of OH- ions obtainable by the dissociation of one molecule of a base is called its acidity. आम्लारीच्या एका रेणूपासून डिसोसिएशन होऊन विचरण होऊन जितके OH- आयन मिळू शकतात ती संख्या म्हणजे आम्लारीची आम्लधर्मता. आता आम्लारी आम्लधर्म असू शकतं का? असू शकतं. इथे बघितलं आपण बेसिसिटी ऑफ ऍसिड आणि ऍसिडिटी ऑफ बेसेस, म्हणजे तुम्ही जर लक्ष देत असाल तर उलट आहे हे. बेसिसिटी बेसिसची हवी होती आणि ऍसिडिटी ऍसिड्सची हवी होती, पण आपण जसं पाहिलं की डिसोसिएशन मध्ये थोडे थोडे रॅडिकल दोघांचे राहतात. सो इथे आपल्याला बेसिसिटी ऑफ ऍसिड आणि ऍसिडिटी ऑफ बेसेस कॅल्क्युलेट करायचं आहे. कशी कॅल्क्युलेट करणार? ऍसिडच्या एका मॉलिक्यूल पासून ज्याचं डिसोसिएशन होऊन जेवढे H+ आयन मिळू शकतील तो नंबर म्हणजे त्या ऍसिडची बेसिसिटी, आम्लाची आम्लारी धर्मिता.
आणि जर आपण बेस घेतले आणि बेसची ऍसिडिटी आपल्याला फाइंड आउट करायची आहे, आम्लारेंची आम्लधर्मिता फाइंड आउट करायची आहे, तर एका रेणूपासून डिसोसिएशन होऊन जितके OH मायनस आयन मिळू शकतील तो नंबर म्हणजे आम्लारीची आम्लधर्मता. ओके, अंडरस्टूड? येस. ओके. नाउ कॉन्सन्ट्रेशन ऑफ ऍसिड अँड बेसिस. म्हणजे आम्ल आणि आम्लारींची संहती. Cut a lemon into 2 equal parts. Take juice of each part into 2 separate beakers. Pour 10 ml of drinking water in one beaker and 20 ml in the second. Stir the solution in both the beaker and test them. Is there any difference in tests of solutions in the two beakers? What is it? एका लिंबाचे आपण 2 पार्ट करायचे आहेत आणि एकेका भागाचा रस काचेच्या एकेका बीकर मध्ये टाकायचा आहे. एका बीकर मध्ये पिण्याचं पाणी ओतायचं आणि दुसऱ्यामध्ये एका बीकर मध्ये 10 ml पाणी ओतायचं आणि दुसऱ्या बीकर मध्ये 20 ml ओतायचं आहे आणि दोन्ही मिक्स करायचे आणि त्यांची चव घ्यायची. चवीमध्ये फरक जाणवेल का? येस ऑर नो? समजली ना ऍक्टिव्हिटी? सांगा, चवीमध्ये फरक जाणवेल ना? बट ऑब्वियस, लिंबाच्या रसात अर्धा लिंबूचा रस दोघांमध्ये टाकलं, एकात 10 मिली पाणी टाकलं 10 ml आणि दुसऱ्यात 20 ml टाकलं, तर 10 ml जास्त कॉन्सन्ट्रेटेड लागेल ना, जास्त आंबट चव येईल. त्या उलट 20 ml मध्ये थोडी कमी आंबट चव येईल. येस. In the above activity, the sour taste of the solutions is because of the solute lemon juice in them. The quantity of lemon juice is the same in both the solution, yet their taste is different. The solution in the first beaker is more sour than one in the second. Why is it so? आपण जी कृती केली त्यामध्ये आंबट ही चव त्यातील लिंबू रस या द्राव्यामुळे आली, या सोल्यूटमुळे आली, बरोबर? बट चवीमध्ये आपल्याला फरक आला. पहिल्या बीकर मधील सोल्युशन हे दुसऱ्या बीकर मधील सोल्युशन पेक्षा जास्त आंबट झालं का? कारण दुसऱ्यामध्ये आपण जास्त पाणी टाकलं होतं. Although the quantity of solute is same in both the solution, the quantity of solvent is different. जरी दोन्ही द्रावणांमध्ये द्राव्याची राशी समान असली तरी द्रावक कमी अधिक आहे. लिंबूचा रस जरी समान असला तरी पाणी कमी जास्त झालं. Ratio of the quantity of solute to the quantity of resulting solution is different. This ratio is larger for solution in the first beaker and therefore that solution tastes more sour. On the other hand, the proportion of lemon juice to the total solution in second beaker is smaller and the taste is less sour. काय झालं? पहिल्या बीकर मध्ये रेशो जे काही राशींचं प्रमाण आहे ते जास्त होतं म्हणून द्रावण जास्त आंबट झालं. तर त्याउलट दुसऱ्या बीकर मध्ये लिंबू रसाचं एकूण द्रावणाशी जे प्रमाण होतं ते कमी होतं, रेशो कमी होता म्हणून चव कमी आंबट लागली. The taste of foodstuff depends upon the nature of the taste giving ingredient and its proportion in the foodstuff. खाद्यपदार्थाची चव, त्यातील चव देणारा घटक पदार्थ कोणता आणि त्याचे प्रमाण किती यावर अवलंबून असते. ओके, म्हणून आपण एखादी रेसिपी बनवत असताना आपल्याला एक स्पेसिफिक प्रमाण दिलं जातं, राईट? पीठ मळताना त्यामध्ये खूप मीठ टाकलं तर त्या चपात्या कोणी खाईल का? सांगा, नाही. म्हणजेच खाद्यपदार्थाची चव, त्यातील जो चव देणारा घटक पदार्थ कोणता आहे हे पण इम्पॉर्टंट आहे आणि त्याचं प्रमाण किती आहे याच्यावर पण डिपेंडंट आहे. ओके, समजलं इथपर्यंत सगळ्यांना? म्हणजे मीठ टाकणं गरजेचं, पण ते मीठ किती टाकायला पाहिजे ते पण आपल्याला माहित पाहिजे. ओके, येस, समजलं ना इथपर्यंत सगळ्यांना? मग आता कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय बघा. Similarly, all the properties of a solution depend on the nature of the solute and solvent.
and also on the proportion of the solute in the solution. The proportion of the solute in a solution is called the concentration of solute in the solution. When the concentration of solute is in its solution is high, it is concentrated solution. While the solution is called dilute solution when the concentration of solute is low. बघा आता सी आता कॉन्सन्ट्रेटेड आणि डायल्यूट हे शिकतोय आपण. संहत आणि विरल. कॉन्सन्ट्रेटेड म्हणजे काय? द्राव्याच्या राशीचं द्रावण्याच्या राशीशी प्रमाण म्हणजे त्यातील कॉन्सन्ट्रेशन. जेव्हा द्रावणात द्राव्याची संहती जास्त असेल म्हणजे सोल्युशन मध्ये जेव्हा सोल्यूट जास्त असेल, पाण्यामध्ये जेव्हा मीठ जास्त असेल, तेव्हा त्याला आपण कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन संहत द्रावण असं म्हणू. त्या उलट जर पाण्यात मीठ कमी असेल, द्रव्यामध्ये द्राव्य कमी असेल, तर त्याला आपण विरल द्रावण म्हणजे डायल्यूट सोल्युशन म्हणू. सिंपल लक्षात ठेवायचं, पाण्यामध्ये मीठ जास्त, कॉन्सन्ट्रेटेड संहत, पाण्यामध्ये मीठ कमी, विरल डायल्यूट. ओके, मिठाचं मी फक्त एक्झाम्पल दिला. समजलं सगळ्यांना? एक सिंपली तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी दिलाय. So several units are used to express the concentration of a solution. Two of these units are used more frequently. The first unit is the mass of solute in grams dissolved in 1 liter of the solution. That is grams per liter, G per L. द्रावणाची संहती व्यक्त करण्यासाठी अनेक युनिट्सचा उपयोग केला जातो. त्यापैकी त्यापैकी 2 युनिट्स जास्त वेळा वापरलेले जातात. पहिलं म्हणजे 1 लिटर आकारमानात विरघळलेल्या स्थितीत द्राव्याचं ग्रॅम मधील वस्तुमान, ज्याला ग्रॅम प्रति लिटर असं म्हटलं जातं. द सेकंड युनिट इज द नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट डिझॉल्व्ह इन 1 लिटर ऑफ द सोल्युशन, जे आपण लास्ट लेक्चरला पाहिलं होतं. दुसरं युनिट कुठलं वापरलं जातं? द्रावणाच्या 1 लिटर व्हॉल्यूम मध्ये विरघळलेली द्राव्याची मोल मध्ये व्यक्त केलेली राशी. दिस इज ऑल्सो कॉल्ड द मोलॅरिटी ऑफ द सोल्युशन. याला द्रावणाची रेणुता मोलॅरिटी असं सुद्धा म्हटलं जातं. The molarity of a solute is indicated by writing its molecular formula inside a square bracket. For example, in square NaCl is equal to 1 means the molarity of this solution of common salt is 1 molar. म्हणजेच 1 मोल पर लिटर, याचा अर्थ मिठाच्या प्रस्तुत द्रावणाची रेणुता मोलॅरिटी ही 1 मोलार आहे. ओके, अंडरस्टूड टिल हियर? समजले इथपर्यंत सगळ्यांना? आता इथे कॉन्सन्ट्रेशन्स दिलेत बघा या टेबल मध्ये. कंप्लीट द फॉलोइंग टेबल ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ व्हेरियस एक्वेस सोल्युशन. पहिल्यामध्ये सोल्यूट दिलेत, ज्यामध्ये नेम आहे, नाव, त्यानंतर मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे, रेणुसूत्र आहे, त्यानंतर मॉलिक्युलर मास ऑफ दॅट सबस्टन्स, रेणू वस्तुमान आहे, आणि ग्रॅम मध्ये देखील त्याचा वेट आहे. मोल कसे काढायचे? इज इक्वल टू डी अपॉन सी. एफ इज व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन, किती लिटर सोल्युशन आहे ते तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे. अँड कॉन्सन्ट्रेशन काढण्यासाठी जी इज कॉन्सन्ट्रेशन इज इक्वल टू डी अपॉन एफ. जर तुम्हाला डी आणि एफ माहिती असेल तर तुम्ही कॉन्सन्ट्रेशन काढू शकता. ग्रॅम मध्ये कसं काढायचं? जी इज इक्वल टू डी अपॉन एफ, आणि मोलॅरिटी मध्ये काढण्यासाठी एच इज इक्वल टू ई अपॉन एफ. तर बघूया, आपण एक एक्झाम्पल सॉल्व्ह केलेला आहे. पहिला एक आपण सोल्यूट घेऊया, द्राव्य घेऊया, सोडियम क्लोराईड, ज्याचं रेणुसूत्र आहे, मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे NaCl. सोडियम क्लोराईडचं मॉलिक्युलर मास, रेणू वस्तुमान आहे 58.5 म्यू. ग्राम मध्ये त्याचं वस्तुमान आहे 117 ग्रॅम, 117 ग्रॅम. मग आता मोल कसं फाइंड आउट केले? E इज इक्वल टू डी अपॉन सी. डी अपॉन सी करा, 117 डिवायडेड बाय 58.5 केलं तर 2 आन्सर इज, म्हणून 2 मोल. त्यांनी आपल्याला क्वांटिटी, व्हॉल्यूम ऑलरेडी दिलेला आहे 2 लिटर. 2 लिटर सोडियम क्लोराईड मध्ये कॉन्सन्ट्रेशन काढायचं आहे आपल्याला. मग ग्राम मध्ये काढण्यासाठी डी अपॉन एफ. डी आपल्याकडे ऑलरेडी आहे 2 आणि एफ आहे आपला 2. सॉरी,
D is 117 ग्रॅम आणि F is आपला 2. F is 2. मग 58.5 is ग्रॅम. ग्रॅम मध्ये कॉन्सन्ट्रेशन 58.5 ग्रॅम पर लिटर आणि मोलॅरिटी फाइंड आउट करण्यासाठी मोल पर लिटर मध्ये करण्यासाठी H इज इक्वल टू E अपॉन F. E आहे आपल्याकडे 2. E इज इक्वल टू 2 फॉर NaCl अँड F आपण आता फाइंड आउट केलेला आहे ते पण 2. 2 upon 2 is 1. So molarity is 1 molar. Okay. Got it? अशाच प्रकारे कॅल्क्युलेशनने HCl चं नाव सांगा मला, सोल्यूटचं नाव HClच्या. HCl हा मॉलिक्युलर फॉर्म्युला असणारा ऍसिड कोणता आहे ते सांगा. HCl चं नाव सांगा, नेम. टेल मी. हायड्रोक्लोरिक ऍसिड. ओके. येस, अशाच प्रकारे तुम्हाला बाकीचे दोन पण फाइंड आउट करायचे आहेत. सो पीएच ऑफ द सोल्युशन, त्यानंतर युनिव्हर्सल इंडिकेटर्स, आफ्टर दॅट रिॲक्शन्स आर देअर. ओके. ऍसिड अँड बेसिसच्या रिॲक्शन्स, मेनी मोर पार्ट टू गो. आता नेक्स्ट पार्ट आपण नेक्स्ट लेक्चरला घेऊया. ओके. सो मला सांगा, आतापर्यंत शिकवलेलं सगळं समजलंय का तुम्हाला? Yes, everything is being understood clearly. स्कूल मध्ये झाला का सिलेबस कंप्लीट सगळा सेमिस्टरचा सायन्सचा? येस, 10 लेसन्स कंप्लीट पण झाले. ओके ओके, ओके फाईन. सो आपण पण तुमच्या सेमिस्टरच्या अगोदर वी विल ट्राय टू कंप्लीट. ओके. सो आता आपण इथेच थांबूया. वी आर गोइंग टू स्टॉप ओव्हर हियर. तुम्ही आता क्लास लीव्ह करू शकता. बाय बाय.